आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। मल्टीस्पेशालिटीच्या आवश्यक तांत्रिक अडचणी दूर झाल्या असून चर्चेतून मार्ग निघाला आहे, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे। मल्टीस्पेशालिटी खरं तर आपली आवश्यकता आहे आणि आपल्याकडची लोक उपचारासाठी गोव्याला जातात आणि काही तांत्रिक गोष्टीमुळे या मल्टीस्पेशालिटीचं काम अडलेलं होतं। आता कालच्या चर्चेप्रमाणे लवकरच ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दिलं जाईल आणि 50 सीटचं 50 बेडचं जे हॉस्पिटल आहे ते आपल्या 2 मजले अतिरिक्त करून अस्तित्वातल्या हॉस्पिटलला त्याच्यामध्ये नेलं जाईल आणि मल्टीस्पेशालिटी पुरेशा मोकळ्या जागेमध्ये बांधलं जाईल।